नमस्कार, मी अक्षता. आपला आवाज आपली सखीच्या सर्व सभासदांसाठी आज डीजे पार्टीचे यमुना नगर येथील सीझन बँकवेटमध्ये आयोजन करण्यात आले होते. या डीजे पार्टीत महिला सभासदांनी डीजेच्या तालावर आणि गाण्यांच्या बोलावर एकच ठेका धरला होता. यावेळी उपस्थित महिलांनी या डीजे पार्टीचा मनमुराद आनंद लुटलाय. या कार्यक्रमाच्या प्रायोजक नंदादीप प्रतिष्ठानच्या अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या नीता ढमाले या होत्या. पाहूयात ही डीजे पार्टी. आज व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने आपला आवाज आपली सखीकडून सर्व सखींसाठी हे एक अतिशय गिफ्ट म्हणावं लागेल. आता जे पैशामध्ये त्याचं मूल्य मोजता येत नाही आहे. आपल्या सखींसाठी एक आनंदाचा क्षण देण्यासाठी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे आणि त्याच्या स्पॉन्सर नीता धमाले मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅम, काय सांगाल? व्हॅलेंटाईन डे जगभर साजरा होतो. प्रेम खरंच ही सुंदर व्याख्या आहे, सुंदर कन्सेप्ट आहे, सुंदर भावना आहे. ती व्यक्त नक्कीच व्हावी. ते प्रेम कोणावरही असू शकतं, पण मला असं वाटतं मूलतः प्रेम असावं स्वतःवर. तुम्ही स्वतःवर प्रेम केलं, करू शकलात तर तुमचं मन आनंदी असतं आणि तुम्ही इतर सगळ्यांनाही प्रेम देऊ शकता, त्यांची काळजी घेऊ शकता आणि खऱ्या अर्थाने आपण एक सुदृढ समाज, एक महिला निर्माण करू शकते. तर इथे आज जो आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचं प्रामुख्याने नियोजन आणि जे काही ऑर्गनायझेशन आहे ते आहे आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने. तर अशा काही कार्यक्रमांचं नियोजन करताना मूळ हेतू असतो महिलांचं संघटीकरण, महिलांनी एकत्रित येणं, एकमेकांना सहकार्य देणं, एकमेकांना ताकद देणं. त्या अनुषंगाने परत कुठेतरी मनोरंजन असलं पाहिजे. जेव्हा माणूस आनंदी असतो तेव्हा तो जास्ती मोकळा होतो, तो इतरांप्रती जास्ती चांगली भावना ठेवतो. तर आज इथे सगळ्या महिला आनंदात आहेत, एकमेकांना सहकार्य करत, एकमेकांची साथ घेत पुढे जात आहेत. तर या सर्व महिलांना आणि त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या कुठल्याही कर्तृत्वाला सलाम देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी म्हणून आम्ही त्यांच्यासोबत नक्की असू अशी ग्वाही देते. साठी आपण वेस्टर्न थीम ठेवतो. तुम्ही पाहत असेल आज सगळ्यांनी ब्लॅक आणि रेड ड्रेस घातलेले आहेत आणि हे करण्यामागे हेतू असं की ज्या कधी वेस्टर्न ड्रेस घालत नाही त्यानिमित्ताने ते वेस्टर्न ड्रेस घालतात. एक छान उदाहरण देईल मी की छान लेडीज साडी घालून येतात, वॉशरूममध्ये जातात, ड्रेस चेंज करतात आणि वेस्टर्न थीम जो काय आहे तो ड्रेस घालून मस्त DJ एन्जॉय करतात आणि पुन्हा जाताना साडी घालून जातात. पण ह्यामधनं आम्हाला एकच आनंद वाटतो की महिला त्या निमित्ताने घराबाहेर पडतात आहे आणि इथे बघायला कोण नाही. भले गणपती डान्स करत असो पण मन मोकळे ते डान्स करतात आणि हेच एक निमित्त आहे, हाच एक प्लॅटफॉर्म आहे की त्यांना आम्ही इथे आणतो आहे. म्हणजे ह्यामध्ये मला वाटत नाही की काही गैर आहे, कारण डान्स हा कोणीही करू शकतो. घरात डेली रुटीनमध्ये महिलांना सुद्धा स्वतःसाठी वेळ देणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मी अनाऊन्समेंट केली की उद्या शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. म्हणजे आज जर आम्ही DJ पार्टी एन्जॉय करत असेल तर उद्या प्रत्येक महिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक झाड पण लावणार आहे. म्हणजे सामाजिकसुद्धा त्यामध्ये उपक्रम आम्ही राबवतो. कारण ज्याप्रमाणे तुम्ही एंटरटेनमेंट बेस घेता त्याप्रमाणे सामाजिक उपक्रमात पण आपल्या महिला तेवढ्याच सक्रिय सहभागी आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही एक निमित्त मात्र आहोत. म्हणजे एक म्हणतो ना की मधला प्लॅटफॉर्म आहे, एक दुवा आहोत की महिलांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवणं. आणि खरंच अजूनही तुम्ही यापुढे अतिगतिक प्रगती करत जाऊ हीच आमच्या सर्वांच्या शुभेच्छा. आणि अजून सगळ्या सखींनी, जास्तीत जास्त सखींनी या आपला आवाज आपली सखीला कनेक्ट व्हावं आणि असेच अनेक कार्यक्रम एन्जॉय करावेत. तर सगळ्या लेडीजनी या स्वतःहून पुढे या फोरममध्ये सहभागी व्हा आणि असा छान एन्जॉय करा. आज आम्ही खूप एन्जॉय करतोय, खूप मजा आली. हॅपी व्हॅलेंटाईन डे सगळ्यांना. दरवर्षी आम्ही एन्जॉय करतो. वेगळ्या वेगळ्या सखींना आम्हाला भेटायला छान वाटतं, मैत्री होते आणि कुठेतरी संसारातनं कुठल्या तरी बाकीच्या काही टेन्शनमधनं आम्हाला इथे छान वाटतं. ॲक्च्युली माझा हा दुसरा वर्ष आहे DJ पार्टीचा, जो की मी एन्जॉय करते आहे. पहिलं वर्ष पण माझं खूप छान गेलं आणि ॲक्च्युली मी हे असा अनुभव कधी घेतला नव्हता. मी कधी डान्स वगैरे काही केला नव्हता, पण आपली सखीच्या वतीने जो मला मागच्या वर्षी चान्स मिळाला त्याच्यामुळे मी ह्या वर्षीसुद्धा हा चान्स मिस केला नाही.
आणि ह्याच्यासाठी आपल्या सखीकडून आपल्या सखीला आणि आपला आवाज आणि संगीताताईंना, सरांना, सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि आम्हाला आनंद दिल्याबद्दल धन्यवाद. और 1 साल हो गए, सभी लेडीज़ बोर हो चुकी थी और मैम को मैं बहुत बहुत थैंक यू बोलना चाहती हूँ हमारे लिए इतना अच्छा अवसर देने के लिए, सभी औरतों को खुश करने के लिए और चैनल के लिए भी मेरी तरफ से बहुत बहुत शुभेच्छा. राज्य व गावखेड्यातील बातम्यांसह आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवाजला सबस्क्राईब करा आणि सर्व बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.